नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती। देशात कोरोना व्हायरसने थैमान घातले आहे। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये अनेक लोक संक्रमित होत आहेत। कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्याने सरकारकडून उपाययोजना केल्या जात आहेत। तसेच नागरिकांना मास्क वापरणे, हात धुणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे या त्रिसूत्री नियमांचे पालन करण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे। मात्र नागरिकांकडून याचे पालन होताना दिसत नाही। फार कमी लोक याचे पालन करत असताना दिसतात। लोक मास्कचा वापर करतात परंतु तो योग्य प्रकारे करत नसल्याने कोरोना संक्रमण होण्याचा धोका अधिक आहे। कोरोना विरोधात लढण्यासाठी महत्त्वाचे शस्त्र कोणते असेल तर ते मास्क आहे। पण 50% लोक या शस्त्राचा योग्य पद्धतीने वापर करत असताना दिसत नाहीत। एका रिपोर्टनुसार 64% लोक चेहरा झाकतात पण नाकावर त्यांचा मास्क नसतो। 20% लोकांचा मास्क हा हनुवटीवर असतो तर 2% लोक मास्क मानेवर लावतात। केवळ 14% लोक असे आहेत की ते नाक, तोंड आणि हनुवटी झाकली जाईल अशा प्रकारे योग्य पद्धतीने मास्क लावतात। जर तुम्ही मास्क लावताना अशा चुका करत असाल तर लगेच सुधारा, योग्य पद्धतीने चेहऱ्यावर मास्क लावा। कारण कोरोना संसर्ग रोखण्यासाठी मास्क हाच पर्याय आहे। नाक व तोंडावाटेच कोरोना विषाणू शरीरात प्रवेश करतो, त्यामुळे मास्कचा वापर केल्यास संसर्गापासून दूर राहता येणं शक्य आहे, अथवा N95 असल्यास अधिक चांगले। कोरोनाचा नव्हे तर दमा आणि धुळीची ॲलर्जी यापासून सुद्धा आपला बचाव होऊ शकतो, हवेतून होणारा संसर्ग टाळता येतो। तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण मास्क लावताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे। तर मास्क वेळेवर लावा, योग्य पद्धतीने लावा, तरच आपण कोरोनापासून आपला स्वतःचा बचाव करू शकू। हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला शेअर करा असा वाटत असेल तर शेअरसुद्धा करा। चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। जे लाल रंगामध्ये सबस्क्राईब लिहिलेले दिसत आहे त्याला एकदा प्रेस करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह। तोपर्यंत गुड बाय।